14,806 यशवंतपुर AC एक्सप्रेस, यशवंतपुर को जाने वाली 14,806 AC एक्सप्रेस है, फुल्ली AC LHB कोचेस विथ WAP7. वाईट बॉलचं सिग्नल आपल्याला पाहायला मिळते. 16 आणि 17 मार्चला मास्टर चंद्र चषक आपण पाहणार आहोत आणि त्या दिवशी त्या 2 दिवसामध्ये आपण ती स्पर्धा पाहणार आहोत. रव्याट्या खेळायचा होता. बैकग्राउंड में इसको इग्नोर करना, क्रिकेट चल रहा है इसलिए वैसा अनाउंसमेंट आ रहा है. फिलहाल आप लोग WAP7 को देख सकते हो, क्या चमक रही है. वाह, झुक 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 बढ़िया लग रहा है. क्या ट्रैक साउंड है.